चंपू आणि ससोबा। एक होता चंपू, त्याचा मित्र गंपू, मारत होते गप्पा चंपू आणि गंपू। चंपू बोलत होता आणि गंपू ऐकत होता, काय बरे चंपू गंपूला सांगत होता। रात्री म्हणे एक पडले होते स्वप्न, चंपूच्या रात्री स्वप्नात आले बरे कोण। दिसत होते एक हिरवे हिरवे रान, रानावरती आले सश्याचे पिल्लू छान। गुबगुबीत त्याचे इवलेसे अंग, अंगावरच्या केसांना पांढुरका रंग। सांगायाचे होते त्याला मला काहीतरी, म्हणे चंपू दादा तुम्ही चला माझ्या घरी। ससोबाच्या मागून मी गेलो त्याच्या घरी, गाजरांची बाग होती परसात भारी। ससोबाने मला खायला दिले गाजर, तेवढ्यात त्याचे आई बाबा झाले हजर। ससोबाच्या संगे मी खूप खेळलो भारी, फिरायला गेलो आम्ही जंगलात दुपारी। कुठून तरी ऐकू आली वाघाची डरकाळी, माझी तर पार बोबडी वळाली। कुठून तरी ऐकू आली वाघाची डरकाळी, माझी तर पार बोबडी वळाली। ससोबा गेले पळून मला रडू आले, तेवढ्यात मला आईने जागे केले। तर छोट्या बालमित्रांनो, चंपू आणि ससोबा यांची ही गोष्टीरूप कविता आपल्याला कशी वाटली? आपली प्रतिक्रिया जरूर कळवा। धन्यवाद।